नाथ. ती सकाळ होती. ती सकाळ होती झगमगती सूर्याची. सागर भोळ्या झळाळत्या लहरींची. लोटून नाव लाटेवर अलगद कोणी. पक्ष्यांना देई हाक गावनी गाणी. तेथून दूर पण एक मनस्वी पक्षी. सोडून किनारा एकटाच आकाशी. पंखांना झेलित हृदयावरी स्वतःच्या. संभाव्य सुखाची रेखित होता नक्षी. घेऊनी गर्कन स्वतः भोवती गिरकी. हलकेच आपुल्या देहाला तो निरखी. ती कृती बघुनी वाराही कुजबुजला. सागरा, कोण हा नवा पुरुष अवतरला? तो सागर पक्षी. तो सागर पक्षी नाथ तयाचे नाव. शोधितो सदा तो अन स्वप्नांचा गाव. मग श्वासावरती ठेवून आपुले प्राण. अन देता घेता वाऱ्याचे आव्हान. घेण्या गिरकी तो जरा जरासा फिरला. अन थेट भुईवर येऊन हो आदळला. सावरुनी बळमग इवल्या पंखांमधले. तो देहाला वाऱ्यावरती उचले. हा असा एकटा रोज नाथ भिरभिरे. रात्री आईच्या कुशीत हलके शिरे. बाळा, धरितो तू हट्ट कसा ती म्हणे. का इतरांपरी तुझं नको असे रे जगणे. बघ देह तुझा बाळला किती रे बाळा. उडण्याचे कसले वेड घेतले गुळ्या. गगनास भेदुनी उंच जायचे आई. अन बघायची मज विश्वाची नवलाई. मी कोण, कसा, मी कितीशी माझी उंची. जाणून एवढे येईन तुझ्याच पाशी. मग पिताही त्याचा रागावनी जरासा. सांगे वेड्या हा प्रश्न उदर भरणाचा. विसरतो कसा तू पंख आम्हा पक्ष्यांचे. हे साधन केवळ एक पोट भरण्याचे. जा जा उचलून ये त्या नावेवरचे मासे. चवदार रुपेरी स्वप्न कुणा कोळ्याचे. तो ऐकुनी घेई शहाण्या मुलाप्रमाणे. दिस 2-4 बापाचे जाती सुखाने. किंचाळत दुरुनी येत हाकुनी थवा. पाण्यातून उचले कधी बांगडा हलवा. पण पुन्हा पालुपद जुने गळ्याशी अडे. या जगण्यामध्ये गंमत नाहीच कडे. सारून किनारा दूर नाथ उपाशी. झेपावत जाई पुन्हा पुन्हा आकाशी. योजने हजारो उंच उंच गगनाच्या. झेपावत येई दिशेच मग लाटांच्या. क्षणभरात त्याला रहस्य हे उलगडले. का सागर पक्षी ह्यासम नवते उडले. कळता कळले वेगाचे त्याला मोल. कळले पंखांचा हळूच जाई का तोल. पंखांचे असले आरोही आक्रमण. भासे इतरांना मरण आधी मरण. नाथाला परिहो तेच पुरे आव्हान. तो हळूच बांधितो वाऱ्याशी संधान. सुरू 2-4 चाराचे यत्न हजार. आकाशी उमटत अनाथ पंख थरार. उडताना वेगाची गाठे तो सीमा. जी सदाच भासे कठीण तुम्हा वा आम्हा. देताना अशीच वाऱ्यालाही मात. पंखांना येई आता वेग उन्मत्त.
उडण्याचे तरीही तंत्र कुठे मग चुकले? ते माप यशाचे असे कुठे मग चुकले? थडथडा थाड आवाज चहूकडे घुमला, अन नाथ बिचारा पाण्यावर कोसळला. रात्र सुस्त पसरली किनारी होती, रात्र सुस्त पसरली किनारी होती, पाण्यावर लुकलुक ताऱ्यांची होती. लाटांवर होते वाहत एक शरीर, जे सदाच गगनी भिरभिरले चौफेर. ते शरीर नव्हते थकले किंवा मेले, पण शर्थ करूनी आजही होते हरले. तो कुणी न दुसरा होता सागर पक्षी, थिजलेला हरलेला एकाकी. हे ओझे घेऊन हरण्याचे पाठीवर मी कसे जगावे, कसे आणि कुठवर? घ्या दुभंगून लाटांनो मला कवेत, मी चुकलो मजला कळली माझी कुवत. ठेविले अनंते तसेच आपण राहावे, ठेविले अनंते तसेच आपण राहावे, आणि हेच खरे जगण्याचे ध्येय असावे. मी मोडून आपुला पंथ धर्मान जात, आणले कशाला स्वतः उगा गोत्यात. जर मध्यम वर्गीयाचे माझे कुळ, मी उंच जायचे सोडून द्यावे खूळ. भवताली मी कोळ्यांच्याच उडावे, नि मासे वेचून उदरभरण साधावे. तो सागर पक्षी नाथ मनाशी बोले, परतावे थव्यात विसरून झाले गेले. जे गेले त्याचे शल्य कशाला ओरी, जे झोळीत पडले त्यास जपावे ओरी. मग शरीर आपुले कष्टानी पेलून, मग शरीर आपुले कष्टानी पेलून, तो किनाऱ्याकडे देई तसे ढकलून. अन पंख सावरून नाथ कसासा उडला, अन पंख सावरून नाथ कसासा उडला, माघारी स्वाधीन करून वाऱ्याला. वेगळेपणाचा नवता अट्टाहास, वेगळेपणाचा नवता अट्टाहास. ना आत्मवंचना ना उरात उपहास, नव्हते त्यालाही तसे कुठे आव्हान. नव्हता विचार ना गोंधळलेले मन. रे सावध, सागर पक्षी उडेन रात्री, वाजली मनाच्या आत नवी वाजंत्री. बघ रात्री उडणे शक्य न आपुल्यासाठी, उसवतो कशाला पराभवाच्या गाठी. ऐकतो कोण पण नाथ विसरला आता, क्षणभरापूर्वीची पराभवाची गाथा. पदर धरुनी त्या संथ रात्रीचा नाथ, मग उडू लागला नुरली त्याला भ्रांत. अन तशात त्याला मनात काही सुचले, नाथाला आणि नवेच गुज गवसले. बघ असे ध्येय जर वेगाने उडण्याचे, तर हवेत आखुड पंख ससाण्या समते. त्या पंखांना जणू अभय असे वाऱ्याचे, घेता येती मग वेधही नक्षत्रांचे. हे सुचले आणि मनी पालवी फुलली, अन पंखांमध्ये जिद्द पुन्हा दरवळली. थकलेल्या देही अवचित बळ संचारे, ती जिद्द बघुनी अवकाशही थरारे. पंखांचे बदलुनी कोण नाथ भिरभिरे, मारुनी सूर तो कधी ढगातच शिरे. ते उडणे नव्हते केवळ लोभस वाणे, तो आताशा शिकला होता जगणे. चहूकडे पसरली होती उशेची लाली, चहूकडे पसरली होती उशेची
लाली अन्याहारीला सागर पक्षी खाली. कोळ्याच्या नावे भवती घालून घिरट्या, नशिबाला आपुल्या अजमाविती करंट्या. केविल वाणी ती धडपड नाथ वरूनी, मग बघू लागला तिरकी मान उचलूनी. दुसऱ्यांच्या तुकड्यावरती कसले हे जगणे, दुसऱ्यांच्या तुकड्यावरती कसले हे जगणे, हे असले कसले जगणे लाजिरवाणे. हे मनात येता क्षणिक वीज लखलखली, झेपावता आला तो वेगाने खाली. वेग विलक्षण तेज विलक्षण जशी आग सूर्यात, वेग विलक्षण तेज विलक्षण जशी आग सूर्यात, आवेगाने वेगावरती स्वारनाथ तोऱ्यात. ते पंखांचे वादळ शिरले भिर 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 वाऱ्यात, सजवू लागले वेगाचे उन्मेष अंतराळात. वेग वेग बस केवळ वेग एकच होते लक्ष, वेग वेग बस केवळ वेग एकच होते लक्ष. साक्ष ठेवली त्याला समोर जगते जणू भविष्य. आज गाठली हो नाथाने वेगाची परिसीमा, आज उधाण चाले त्याच्या वेगावरील प्रेमा. चक्र सुदर्शन जसे फिरावे तसा गरगरे नाथ, कोण घाली ते अद्भुताला अद्भुताची साध. सांज ढळे तो देह चिमुकला देहभान विसरून, सांज ढळे तो देह चिमुकला देहभान विसरून, करीत बसला वाऱ्यावरती शैली गर्भ नर्तन. साऱ्यांच्या डोळ्याचे होते आज पारणे फिटले, नाथ उतरला किनाऱ्यावरी पंख घेऊनी थकलेले. तो सागर पक्षी धरणीवरती जेव्हा, तो सागर पक्षी धरणीवरती जेव्हा, उतरला तृप्त होऊन किनारी तेव्हा. त्या थव्यातील पक्षीही झाडून सगळे, निशब्द होऊनी बघती लावणी डोळे. पक्षी त्यांच्यातील जरा वयाने मोठा, वदे पुढे ये, असा पुढे ये नाथा. सर्वांच्या देखत पुढे असे हे येणे, अर्थ तयाचा सन्मानित त्या करणे. अथवा सर्वांच्या देखत सवंगड्यांच्या देखत सगळ्या, करीत दूर त्या थव्यातून वेगळा. नाथ मनी हा विचार करीतो तोच, शब्दांची तप्त कडाडे कानी वीज. धिक्कार असो पसरला चहूकडे नाद, पण घडे कोणता माझ्याकडून प्रमाद. मोडूनी नीती नियमांची चाकोरी, पुन्हा पुन्हा तू करतो ही शिरजोरी. वागलास बेपरवाईने तू फार, तुझं प्रायश्चित्त तू व्हावे हतपार. आकाशाचे तू वेध घेऊ लागला, आकाशाचे तू वेध घेऊ लागला. हे असे वागणे वर्ज तुला वा मला. जीवन जगवी बघ तसेच जगणे प्राप्त, रे मूर्खा तू असा कसा अतृप्त. घेतले वेध, घेतले वेध, घेतले वेध गगनाचे, पण केवळ बघण्या अंतरंग विश्वाचे. ह्या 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 नखा एवढ्या तुकड्यासाठी झटणे, त्यापरी नव्हे का बरे असे हे उडणे. की उदर भरण वेचुनी रुपेरी मासे, ध्येय असावे केवळ आयुष्याचे. जगण्याला माझ्या आहे तरी कारण, जगण्याला माझ्या आहे तरी कारण. मूर्खांनो तुम्हा रोज रोजचे मरण. दुःखाने त्याने डोळे अपुले मिटले, दुःखाने त्याने डोळे अपुले मिटले. जमिनीशी उरलेले नातेही तुटले. वाऱ्यावरती वाऱ्यावरती पूर्ण दिवस घालविला त्याने, वाऱ्यावरती दिवस पूर्ण घालविला. ज्ञानाचा अनवट नवा पाठ गिरविला. दिन सरले, दिन सरले असेच काही नुरले भान.
नाथाला जडले चैतन्याचे ध्यान. अवतरले दोघे पक्षी संध्या प्रहरी, नाथाची बघुनी अद्भुत उंच भरारी. शुभ्राहुनी होते शुभ्रतयाचे अंग, बुडविला जणू कुणी चांदीमध्ये चंद्र. अतिदिव्य रूपनी त्याहुनी लोभस वाणे, होते दोघांचे अलगद तरल विहरणे. कोण तुम्ही, कोण तुम्ही, दिसता कुणी परदेशी. मग विचारले नाथाने त्या दोघासे, रे पंथ तुझानी अमुचा एकच नाथा, आकाशावरती लिहिणे प्रकाश गाथा. बघ बघ आलो आहे दूरवरूनी इथवर, घेऊन जाण्या तुझला क्षितिजा पार. आहे नाथा त्या पल्याड अपुले घर, आहे नाथा त्या पल्याड अपुले घर. चल रे मित्रा वाऱ्याचा धरुनी पदर. हे शुभ्र सुलक्षण दिव्य सुभग विहगानो, मज नसे पंथ ना घरटे मज मित्रांनो. मी असे बहिष्कृत पक्षीही थकलेला, देहाचे जीर्ण क्षीण वस्त्र ल्यालेला. रे नाथा अवघा चढूनी तू सोपान, हरलास कसारे आपुले देहभान. तू एक परीक्षा करुनी बा उत्तीर्ण, तुझ कसे वाटले जगणे झाले पूर्ण. मग मनोमनी त्या क्षणी समजले त्याला, अन पल्याड जाण्या सज्ज आता तो झाला. तो विहरत संगे दिव्य दोन पक्ष्यांच्या, ओलांडित पाय घड्यानी मऊ ढगांच्या. उलटूनी स्थळ काळाची काही पाने, गाठला स्वर्ग हो बघा बघा नाथाने. तो शिरला जेथून जास समजुनी स्वर्ग, तो स्वर्गच होता की स्वर्गाचा मार्ग. पण एक खरे की आता देह त्याचाही, उजळूनी गेला जणू शुभ्रतम समय. नी रोम रोम दिव्यत्व असे सळसळले, देहातून अनचैतन्य पुन्हा पाझरले. जे कधी न घडले बहुदा आता घडेल, जे कधी न घडले बहुदा आता घडेल. मोहानी ह्या तो पाऊल आपुले उचले. होऊ दे मंगल तुझे पुढे जा नाथा, मग विचार तुटती शब्द कानी ते येता. तो बघू लागला, तो बघू लागला चमकुनी मग चौफेर. भवताली होते सुळक्यांचे बहुडोंगर, त्या तिथेच काही सागर पक्षी थोडे. अन गिरवित होते सिद्धीचे हो धडे. लागता तयांचे पाय किनाऱ्या आता, पक्ष्यांचा तेथील थवा येई स्वागता. शब्दांनी कुणीही औक्षण नाही केले, शब्दांनी कुणीही औक्षण नाही केले. नाथाला तरीही ते घर वाटे अपुले. त्या साऱ्यांचे एक दिसे वैशिष्ट्य, त्या साऱ्यांचे हो एक दिसे वैशिष्ट्य. रूपडे तेजस जणू कुणी काढावी दृष्ट. पंखामध्ये त्यांच्या अबलख चपळाई, अन छंदबद्ध विहरण्यात होत्या लई. दिन आले गेले नाथालाही कळले, की बरेच अजूनी शिकायचे राहिले. उमळूनी येती मध्ये जुन्या आठवणी, ढवळूनी काढित मनातील पुष्करणी. होते पक्षी बहुसंख्य जिथून तो आला, इथे कसा मग सुन्न किनारा पडला. औत्सुक्याने तो तत्क्षण प्रश्न विचारे, देई शिक्षक हसून त्याला उत्तरे. लाखातील एकच म्हणून तुझला नाथा, सौभाग्याचा हा क्षण आहे लाभला. येण्यासाठी बा आम्हा इथवर, लोटली युगे बघ कली सत्य द्वापार. कितीदा अमुचे रे जन्म मरण जाहले,
अमुचे आम्हा कधीच नारे कळले. शिकता शिकता हा असा लागला ध्यास, नकळे किती गेले श्वासातून श्वास. बस बस आशेने आम्ही मिळवित गेलो ज्ञान, मिळविण्या ज्ञान अन ध्यान हेच साधन. बोलत बोलत आणि झेपतो घेई, संगत त्याला बहुसुरेल नाथही देई. एके दिवशी संध्याकाळी त्याच सागराकाठी उडता उडता प्रश्न उमटला अवचित पुन्हा ललाटी. त्या पक्षातील ज्ञानवृद्ध पक्षास विचारे नाथ, आहे तरी तो स्वर्ग कुठे ज्यास स्वर्ग म्हणतात. अवती भवती जे जे दिसते काय फक्त आभास, की हे असले कुठले, की असले हे कुठेच काही नाही अस्तित्वात. मंद हसत करी सुतो वाच ज्ञानवृद्ध डोळस, म्हणे स्वर्ग संचार मुक्त अन स्वर्ग मुक्तीचा कळस. वेगाचे बा वेड तुला नि ध्यास तुला वेगाचा, ध्यास लागणे विकार आहे नियम नाथ योगाचा. बंधन फेकून देशील जेव्हा वेगाने जगण्याचे, फुलून येतील स्पर्श तरल देहावरती स्वर्गाचे. प्रकाश वेगे उड्डाणाची तुझी जरी रे क्षमता, प्रकाश वेगे उड्डाणाची तुझी जरी रे क्षमता. देहावरती बाबा तरीही सांग कुणाची सत्ता. घोकत बसतो सामर्थ्याच्या आत्मगौरवी संथा, घोकत बसतो सामर्थ्याच्या आत्मगौरवी संथा. सदाच त्याला मर्यादांची भीती असते नाथा. मोजमाप हे जडतत्वाचे असे कर्मसाधन, मोजमाप हे जडतत्वाचे असे कर्मसाधन. पूर्णत्वाला नित्य तरलता आणि रूपचेतन. मुक्त होऊनी विहर्षील त्या क्षणी स्वर्ग गवसेल, मुक्त होऊनी विहर्षील त्या क्षणी स्वर्ग गवसेल. अणुरेणूतून कणाकणातून स्वर्ग असा बहरेल. बोलून इतके वृद्ध पक्षी तो पावे अंतर्धान, आणि क्षणातच दूर किनारी झाला दृश्यमान. त्या दृष्टांताने दिपले त्याचे डोळे, त्या दृष्टांताने दिपले त्याचे डोळे. अन औत्सुक्याने प्रश्न पुन्हा उजळले. या सिद्धीचे तू गूढ सांग ना मजला, मोहाने वृद्धा नाथ पुन्हा हो बदला. नेती जिथवर रे तुझ्या तरंगत इच्छा, उडण्याला ह्याना बंधन नाही कक्षा. येशील फिरुनी विश्व क्षणातच अवघे, सोडावा परंतु प्रवास तुझला लागे. ही भटकंती सोडूनी स्थिर जो होतो, त्रैलोक्याचा मग प्रवास त्याला घडतो. अस्थिरतेला स्थिरतेचे वरदान, अस्थिरतेला स्थिरतेचे वरदान. देणारा सदाच नाथ योग सोपान, देणारा सदाच नाथ योग सोपान. शिकवाल शिकवाल मला तुमचे ते अद्भुत उडणे, आणि पुनश्च त्याचे वेड उमलले जुने. शिकवाना मजला सिद्धी तो त्या सांगे, हा नाथ पुन्हा लागला कशाच्या मागे. तो ज्ञानराज, तो ज्ञानराज एक एक उलगडे सूत्र. जीवाची व्याप्ती कशी असे सर्वत्र. शिवयोगाची मग नाथही दीक्षा घेई, आतूनी उजळे देहात्म्याची समई. तशात तशात त्याचे हरपुनी गेले भान. सोहम सोहम लागे त्याला ध्यान. दिवसा मागून दिवस असे लोटले, दिवसा मागून दिवस असे लोटले. किंवा तत्सम काही घडून गेले. चेतवनी योगाग्नी नाथा ठाई, सरसर सरसर कुंडलिनी वर जाई. एके दिवशी परंतु पक्षी थोर, साऱ्यांना त्या सोडून गेला दूर. देऊनी गेला नाथाला आदेश,
प्रेमावरती केंद्रित कर अवशेष. लक्ष लक्ष सूर्याची पसरे दीप्ती, वृद्ध थोर निघाला देऊन प्रचिती. काळ निसटला, काळ निसटला आणि मध्येच पुन्हा फुटला त्याला आठवणींचा पाना. घरटे सोडून वर्षे सरली होती, ज्ञानामध्ये भरही पडली होती. परतावे का फिरुनी धरणी वरती, अवलंबुनी कुणी असेल माझ्यावरती. सत्य शोधण्या निघून गेला म्हणूनी, हद्दपारही झाला असेल कोणी. तुझला ज्यांनी दिली कधी ना साथ, विचार त्याचा कशास करतो नाथ. थांब इथे नाथा तो सोड विचार, पुन्हा कशाला हवा तुला संसार. अडवू नकारे आता तुम्ही मजला, उशीर मजला नकोच परता याला. समजावून मित्रांना नाथ निघाला, समजावून मित्रांना नाथ निघाला. ओढ कुणाची परत फिरविते त्याला. अधीर जरासा धीट, जिद्द उन्मत्त मनाच्या ठाई. अधीर जरासा धीट, जिद्द उन्मत्त मनाच्या ठाई. भेदूनी गगनास कड्यावर तो झेपावत जाई. माय बापनी आप्त मित्र सोडूनी निघाला गाव. उरात घेऊन स्वप्न उडे सिद्धार्थ तयाचे नाव. गगनभेद जाणितो म्हणून झाला हद्द पार. थव्यातील हो कसे आंधळे सागर पक्षी थोर. आत आत मग धुमसत जाई अन्यायाची चीड. सिद्धार्थाच्या हृदयामधले तुटती नाजूक पीळ. तो राजस पक्षी अनवर संतापाने, गाव सोडूनी धरे वाट वेगाने. कानावरती तेव्हा ये आवाज, अनुरोधाचा घेऊनी अनहत बाज. कोण बोलला आणि किती मंजुळ, कोण क्षणातच शमवी हे वादळ. त्यावेळी भवताली त्याला दिसला, त्यावेळी भवताली त्याला दिसला. नाथ शुभंकर दिसता मनात ठसला. लीला त्याची बघुनी युवक गोंधळला. उडता उडता जरा जरा डळमळला. हे काय दिसे मज, हे काय दिसे मज, काय लागले वेड. हा उडतो तरी पंखांची ना फडफड. हा विहार असला शिकशील तू सिद्धार्था, ह्या योगाची घेशील का रे दीक्षा. प्रश्नाला तो तक्षण देई होकार, करू लागला नाथा संगे विहार. ते पोर तरतरीत होते, ते पोर तरतरीत होते आणि चतुर. अन विजे सारखा दिसे तयाचा नूर. पण अवकाशाचे अन वाऱ्याचे भेद, तो चपळाईने अचूक घेई वेध. बघा कसा येई हा झंझावात, काय चेतले लहान त्या देहात. युवा पक्षी वेगाने झपाटलेला, जोमाने आकाशी चढवी हल्ला. वेगाची तो सोडविण्या समीकरणे, घेत जाई लयबद्ध हवेतच वळणे. पण कुठेतरी पाढा त्याचाही चुकला. उडता उडता पडला की हो पडला. कितीदा सांगावे रे बाबा तुझला, वाऱ्यावरती करू नये बघ हल्ला. प्रेमाने गोडीने घ्यावे जरा, सहजासहजी देईल मग तो थारा. असेच काही चाले रात्रंदिन, नाथही त्याला सांगे गोंजारून. एक सांगणे सदाच होते त्याचे, नाते असू दे वाऱ्याशी प्रेमाचे. मास उलटता आता नाथा भवती, झाले गोळा अन्यही काही पक्षी. जिज्ञासू अन हद्दपार झालेले, स्वप्न स्वतःहून उडण्याचे ल्यालेले.
परितयांच्या साठी ती तर स्पर्धा शक्तीची वेगाची होती बहुधा. हे होई साधना दिन प्रतिदिन कठीण, जीवा शिवाची उसवत जाई वीण. शिष्यांना परी वेगाचा हो ध्यास, त्यातच त्यांचा रमला श्वासोश्वास. परंतु त्यांना गूज गवसले नसे, परंतु त्यांना गूज गवसले नसे, देहापरी उड्डाण जलद कशाचे. एके दिवशी नाथ त्यांस म्हणाला, एके दिवशी नाथ त्यांस म्हणाला, परता याची झाली वेळ घराला. घेईल कोण आम्हा आता घरात, हद्द पार झालेली असे जमात. हसून जेथे स्वागत होणे नाही, पुन्हा पाय ठेवणे तिथे मग नाही. आपण सगळे मुक्त विहरण्यासाठी, आपण सगळे मुक्त विहरण्यासाठी. गगन अपुरे तुम्हा विहरण्यासाठी. असे बोलुनी झेप घेतली थेट, नाथ निघाला घरास देण्या भेट. गोंधळलेले युवा पक्षी मग सारे विचार करती जावे की थांबावे. आज पावे तो कधी कुणी ना केले परतायाचे धाडस. कोणीतरी बोले, नियम असा हा आपल्यासाठी नाही, नियम तिथे बा संयम जेथे नाही. पुढे येऊनी काही असे बोलले आणि भरभर त्यांनी पंख उचलले. दृश्य देखणे तेही मोहक होते, दृश्य देखणे तेही मोहक होते. जणू गुंफुनी हात पुढे हो नाते. एक दिशा अन एक मार्ग साऱ्यांचा, ताफा चाले अवकाशी ताऱ्यांचा. राजस तेजस सारे वाऱ्यावरती, स्वार होऊनी आले धरणीवरती. क्षणिक स्तब्धता पसरून यान चौफेर, शमले वेगाचे मोहकते वादळ. थव्यातील पक्ष्यांनी ह्याची डोळा, थरार शरीरी अनुभवला वेगळा. पाय लागल्या क्षणी संथ नाथाने, पाय लागल्या क्षणी संथ नाथाने. संभाषण सुरू केले उच्च रवाने, आणि विजेसम थव्यातील पक्ष्यांच्या कानामध्ये पडल्या काही रुचा. आश्चर्याने रेषा उठल्या भाळी, परतुनी आली अशी कशी ही टोळी. नियमभंग हो प्रथा मोडूनी केला, सुरुंग प्राचीन व्यवस्थेस लाविला. सोडा होते जुने बघा देखणे, अद्भुत आणि अलौकिक ते उडणे. गोंधळलेले चकित ही सारे जरा, मोरक्यास तर वाटे फिरते धरा. भ्रमिष्ट होऊन हुकुम तरीही केला, लक्ष न देता लागा रे कामाला. आज्ञा येता पाठ फिरवणी सारे, मुकाट मग माघारी परतुनी गेले. लक्ष न देता नाथही मग साऱ्यांना प्रकटपणे उत्तेजन देत निघाला. साऱ्यांना मग आप आपले रूप, दिसू लागले जसा उमलतो धूप. पटाईत कुणी साध्या उड्डाणात, पटाईत कुणी साध्या उड्डाणात. आरोहण करी कुणी उंच गगनात. लचकत घेई आणि कोणी गिरक्या, वाऱ्याच्याही घेई कोणी फिरक्या. रात्री थकुनी वाळूवरती थंड, रात्री थकुनी वाळूवरती थंड. निरूपण चाले नाथाचेच अखंड. हळूहळू रात्रीही मग अवती भवती, जमू लागले उत्सुक काही पक्षी. लक्ष देऊनी नाथाचे बोलणे, ऐकत ऐकत तेही होती शहाणी. डोकावून आणि लपून छपून जाणारा, येई अचानक नाथाच्या सामोरा. बघून त्याला अन्यही सरकती पुढे, एक त्यातला थेटच पायी पडे. हे नाथा, माझे शिकायचे हो उडणे, जगा वेगळे अवकाशात विहरणे. ये बाळा ये, वाऱ्याचा धरुनी पदर, ये सांगाती माझा धरुनी कर.
पंखाने मी एका आहे क्षीण, उडू कसा रे नाथा मजला सांग. मुक्त असे जो त्याला कसली भीती, मुक्त असे जो त्याला कसली भीती, यक्कश्चित देहाच्या मर्यादांची. उडू शकेन का मीही तुमच्या परी, मुक्त होऊनी घेना उंच भरारी. आणि अचानक चमत्कार झाला, वाऱ्यावरती देह तयाचा झुलला. आनंदाने किंचाळे तो पक्षी, मी उडतो आहे बघ वारा आहे साक्षी. आवाजाने त्या जागा झाला गाव, हे घडे कसे ते म्हणती आता राव. असा कोणा हा चमत्कार घडविला, अपंग पक्षी आकाशाला भिडला. सकाळ होता घेऊन संगे आली, शिष्य लाख नाथाच्या पंखाखाली. सांगे तो त्या साध्या साध्या गोष्टी, मुक्त असावे अन आभाळी दृष्टी. उडणे जरी रे धर्म असे पक्ष्यांचा, मुक्ती आहे धर्मच चैतन्याचा. कर्मकांडनी उपास अंधश्रद्धा, आणतात पण मुक्तीस सदाच बाधा. नियम समाजाचा मग मोडून नाथा, जगण्यामध्ये काय असे सभ्यता. मार्ग मुक्तीचा जे जे करतील खुला, नियम तेच तुम्ही आता सारे पाळा. हे असेच काही चालायाचे रोज, हे असेच काही चालायाचे रोज. प्रश्न पुढे ठाकती नवे अभिजात. एक दिवस सिद्धार्थ वदे नाथाला, थव्यात हल्ली उदाहरण ये चर्चेला. त्यांना वाटे आहात तुम्ही प्रेषित, किंवा नक्की सैतानाचे दूत. कारण तुमचे काळाच्याही पुढे रोज रोजचे जाणे आणि येणे. प्रथा मोडुनी जुनाट आणि भोळ्या, काय पुढे जाणे ठरते रे खोळ्या. जीर्ण समाजाच्या जे जातील पुढे, कोण तयाना मारीत नाही जोडे. नष्ट होऊनी जाईल त्यांचे खूळ, अज्ञानाच्या वाटा याचे मूळ. आणि अकल्पित एके दिवशी घडले, आणि अकल्पित एके दिवशी घडले, सिद्धार्थाच्या मध्ये कुणी धडपडले. सूर मारीला असता आले कोणी, मध्येच त्याला वाचविण्या त्या क्षणी. वेग नावरे तरीही कसासा भिडला, वेग नावरे तरीही कसासा भिडला, आणि कड्यावर जाऊन तो कोसळला. मिट्ट पसरला चहूकडे काळोख, मिट्ट पसरला चहूकडे काळोख. सिद्धार्थाला नकळे आपुली ओळख. तरीही किणकिणे शब्दांचा मधुध्वनी, तरीही किणकिणे शब्दांचा मधुध्वनी. प्रश्न हजारो ओघळलेनी मनी. हे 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 विश्व कोणते, काय झाले मला. प्रश्न पडे मी जिवंत का मेलेला. वेड्या वेड्या माझे तुझे बोलणे असे, चिन्ह मृत्यूचे तुला कसे रे दिसे. इहलोकीचा परलोकी तू आला, संयोगाने दोन्हीत अजून उरला. इथे थांबून करशील का साधना, की भूवरती जातो फिरूनी पुन्हा. भूवरती परतुनी जाणे थव्यात माझ्या पुन्हा, परतुनी जाणे थव्यात माझ्या पुन्हा. गूढ नवे मी सांगेन त्या साऱ्यांना. मग लक्ष देऊन ऐक सांगतो असे, लक्ष देऊन ऐक सांगतो असे. चैतन्याला अमरत्वाची पिसे. मान झटकुनी पंख ताणले त्याने, मान झटकुनी पंख ताणले त्याने. काय साधले त्या साऱ्या दिव्याने. तो जिवंत आहे, तो जिवंत आहे, एकच झाला गिल्ला. आज म्हणत मग आनंदाने भरला. बघ नाथांच्या दैवी या स्पर्शाने, नाथांच्या दैवी या स्पर्शाने मृत्यूवरती विजय मिळविला त्याने. देवदूत हो, देवदूत हो, अमुचे प्रेमळ नाथ.
देवदूत देवदूत नाही, हा तर दिसे आम्हा सैतान. फूट पाडली आम्हामध्ये याने, फूट पाडली साऱ्यांमध्ये याने. ठेचा रे ठेचा याला दगडाने. अज्ञानाने येई कुणा उमाळा, जय तू भव कुणी म्हणतो कोणी जाळा. क्षणभर आपण दूर जरासे जाऊ, तिथून आणि गंमत त्यांची पाहू. क्षणात मग ते दूर कुठे अवतरले, त्यांच्यावरचे वार हवेतच विरले. सिद्धार्थाला नकळे काय हे घडले, वेगाचे हे नवेच कोडे कुठले. हे कसे शक्य कापणे असे अंतर क्षणात अन हलवतान पीसही वर. ही कुठली सिद्धी नाथा तुझं उगत. कठीण साधना अशीच दे रंगत, हीच साधना देईल तुझला धडे. योग सिद्धीचे उमजून घे तू कोडे. विरले क्षण अन शरीर ते थरथरले. शब्द पुन्हा हो आले मंतरलेले. देवदूत नाही मी त्यांना सांग, मज शेंदूर फासून लावू नका रे रांग. खोड जुनी आहे या अवनीवरची, सहजच नाही अशी जिरेल तयांची. विरून गेले शब्द, विरून गेले शब्द रूप. विरून गेले शब्द रूपनी नाथ. सिद्धार्थाला दिथला अखेर बोध. काळ वाटले येऊन बघ थांबला. काळ वाटले येऊन बघ थांबला. ती भूमी सोडून नाथ कुठे अवतरला. ती भूमी सोडून नाथ कुठे अवतरला. प्रारंभाची उलटून काही पाने, प्रारंभाची उलटून काही पाने. प्रवास त्याचा झाला सुरू नव्याने.